सागर, रंगपंढरीमध्ये तुझं मनापासून स्वागत. थँक्यू. आणि अभिनेता म्हणून तू गेली 20 वर्ष काम करतोयस रंगभूमीवर. आणि मला तुझं कौतुक आम्हाला सगळ्यांनाच यासाठी वाटतं की एखाद्या अभिनेत्याला अनेक प्रलोभनं असतात, पण तरीसुद्धा त्या सगळ्यापासून लांब राहून तुला पटेल, महत्त्वाचं वाटेल, आवडेल तेच पॅशनेटली सातत्याने करत आलायस. आणि ते तितकंसं सोपं नाही आहे. प्रायोगिक रंगभूमीवर तू बरंच काम केलं आहेस. मग मात्र रात्र असेल, उणे पुणे शहर एक असेल, F1105 असेल, युसुफ असेल, आत्ताचं मी तुझं नुकतंच पाहिलेलं चहेता असेल. तर ह्या सगळ्या प्रवासाविषयी आम्हाला तुझ्याकडून ऐकायचं आहे. अभिनेता म्हणून तू प्रत्येक व्यक्तिरेखेचा अभ्यास आणि त्या प्रक्रियेविषयी, प्रोसेसविषयी ऐकायचं आहे. पण त्याआधी सुरुवात कशी झाली? थँक्यू सो मच. मला इथे बोलवल्याबद्दल मला स्वतःला खूप छान वाटतंय. आणि मला हे सांगायला आवडेल की मी अशा पद्धतीचा इंटरव्ह्यू कधीच आयुष्यात दिलेला नव्हता. याचं कारण असं की मी त्याच्यापासून स्वतःच पळत आलेलो आहे. कारण असं असतं की आर्टिस्टला किंवा ॲक्टरला प्रत्येकच वेळेला आर्टिक्युलेट करता येतं किंवा त्याच्या सगळ्या प्रोसेसबद्दल विश्लेषण करता येतं असा भाग नसतो. ते सुटं करून सांगण्याची हे नसते, तयारी नसते किंवा ते कळत पण नसतं कित्येकदा. पण जेव्हा मला योगेशचा फोन आला होता की असं करायचं, त्यावेळेला मी उडी मारली याच्यावरती की आपण सुद्धा ट्राय करून बघूयात की आपल्याला नक्की काय वाटतं या सगळ्याबद्दल. एक पद्धतीचं रेट्रोस्पेक्शन होईल असं मला स्वतःला वाटलं, त्यामुळे मी ही संधी घेतली. सो त्याच्याबद्दल तुम्हाला खूप थँक्यू. ह्याचं सगळ्याचं सुरू झालं असं की मी गॅदरिंगमध्ये किंवा माझ्या शाळेमध्ये मी कधीच पार्टिसिपेट केलं नव्हतं. ज्या वेळेला 10वीचा ब्रेकडान्स होता त्यावेळेला मी गेलो होतो तिथे आणि मी विचारलं होतं की मला खूप इच्छा आहे डान्स करायची. तर त्यांनी मला करून दाखवा असं म्हटल्यानंतर त्यांनी हाकलून दिलं मला. ते म्हटलं की आपण लेट्स ट्राय नेक्स्ट टाइम असं करून मी आलो होतो. कुठल्या शाळेत होतास? मी शेठ दगडूराम कटारिया हायस्कूल, महाराष्ट्र मंडळ, तर पुणे. मी गॅदरिंग्स ज्या वेळेला अटेंड करायचो त्यावेळेला प्रेक्षकात बसलेलं असताना मला कायम वाटायचं की आपण तिकडे का नाही आहोत. म्हणजे कुठलाही ड्रामा असेल किंवा छोटे काही स्किट्स असतील किंवा काही असेल तर आपण तिकडे का नाही, एवढंच ते वाटायचं. आणि ते इच्छा संपून जायची. आणि नंतर मी कधी काही प्रयत्न खास केले नाही. त्याच्यानंतर झालं असं की 99 साली मी PDAची जाहिरात वाचली. त्यांचं मे महिन्यात नाट्य शिबिर असतं आणि ते एक्सटेन्सिव्ह साधारण 22 दिवसांचं शिबिर असतं. तर त्यांनी तिथे दिलं होतं की इंटरव्ह्यूज असतील ह्याचे. तर मी म्हटलं की हे ट्राय करून बघायला पाहिजे, म्हणून मी गेलो होतो त्या इंटरव्ह्यूजना. आणि ते 2-2 जणांना आत पाठवत होते. तर ते पहिल्यांदा आपली माहिती फॉर्मवरती भरायची होती आणि 2-2 लोक आतमध्ये जात होती. तर माझ्याबरोबरचा एक मुलगा आणि आम्ही दोघे आतमध्ये गेलो आणि तेव्हा मी बघितलं तर असे साधारण सगळे असे लाईनीने बसले होते आणि सगळे आपल्याकडेच बघत होते. तर दॅट वॉज द फर्स्ट मोमेंट की कोणीतरी आपल्याकडे बघतंय. आणि हाऊ डू यू फील अबाउट इट, की साधारणपणे 10 लोक बसली आहेत आणि ते फक्त तुझ्याकडेच बघतायत आणि तू त्यांच्याकडे बघतोयस. हाच मोमेंट मला अत्यंत थिएट्रिकल आणि पॉवरफुल वाटला होता. हे मी आत्ता विचार करताना सांगतोय. त्यावेळेला मला कदाचित ते थोडं असं दडपण आलं होतं मला. मी तिथे बसलो आणि त्यांनी माझ्या शेजारच्या मुलाला विचारलं की तुला नाटक का करावं असं वाटतं. कोण होता तो मला माहित नाही. म्हणजे तो रॅन्डम आहे मुलगा होता कोणीतरी. आणि त्याने खूप असं फॅन्टॅस्टिक उत्तर दिलं होतं की मला हे वाटतं, मला ते वाटतं, मला काय वाटतं. ते काय वाटतं ते मला तेव्हाही कळत नव्हतं, कारण आपल्यावर ही वेळ आता येणार आहे या विचारानेच मी थोडासा हे झालो होतो की आता मलाही उत्तर द्यायचं आहे. मला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा मी प्रामाणिकपणे हेच सांगितलं की मी कधीच हे केलेलं नाही आहे. मला नेहमी वाटायचं की मी स्टेजवर असलं पाहिजे, पण त्यासाठी मी काही खास प्रयत्न कधी केले नाहीत आणि म्हणून मला हे करून बघायचं. तर लगेच मी आत होतो आणि तो शेजारचा मुलगा नव्हता त्या शिबिरात. आणि मग 22 दिवस आम्ही ते हे केलं. आणि शेवटच्या दिवशी PDAच्या शिबिराच्या असं असतं की एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला वर्कशॉप कसं वाटलं हे तुम्हाला लोकांसमोर सांगायचं असतं. त्यावेळेला माझे वडील त्यावेळेला बसले होते प्रेक्षकांमध्ये आणि मी बोलता बोलता अचानकपणे त्यांच्याकडे बघितलं आणि म्हटलं ओम मला हे करायचं कंटिन्यू, असं मी बोललो. आणि मी ते संपवलं होतं विषय. सो इट स्टार्टेड इन 1999 इन दॅट वर्कशॉप. आणि नंतर मग मी लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली, कारण मला त्यावेळेला खरंच 10वी नंतर काय करायचं असतं, 12वी नंतर काय करायचं असतं हे मला काही केलं समजत नव्हतं. आणि ट्रेडिशनली आपले आई वडील जसं आपल्या बाबतीत ठरवतात की माझे वडील वकील होते, त्यामुळे त्यांनी हे ठरवलं की तूही वकील होणार. सो ILS लॉ कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यात आली
आणि मी पहिल्यांदा पळालो तिकडे की पुरुषोत्तम असतं असं काहीतरी, आपण जाऊन बघूयात तिकडे. तर त्यावेळेला काही मला मिळालं नाही ते. मग त्याच्यानंतर सायमल्टेनियसली माझं PDA मध्ये काम चालू झालं होतं. म्हणजे मग त्यावेळेला मी मोहितच्या संपर्कात आलो, मोहित टाकळकरच्या, आणि तेव्हा आम्ही एकांकिका सुरू केल्या होत्या. त्यावेळेला PDA मध्ये एकांकिका वगैरे करूयात असं काही वारं नव्हतं. राज्यनाट्यमध्ये काही नाटकं आपण करू शकतो असं हे होतं, पण एकांकिका सुरू केली मोहितनी खरं तर तिथे PDA मध्ये. सो आम्ही तेंडुलकरांच्या 3 एकांकिका केल्या. ओळख, भेकड, नीच माणूस आम्ही केलं. हे साल होतं 2000, साधारणपणे 2000, 2001 वगैरे असं. आणि 2003 साली मी शेवटी माझी वकिली संपली आणि मला परेश मोकाशीचा फोन आला होता. आणि तो मला म्हणला की लग्न कल्लोळ नावाचं नाटक मी केलंय, तर त्याच्यामध्ये ऋषिकेश जोशी काम करतो, पण तो काही कारणास्तव नाटक सोडणार आहे, तर त्याच्यामध्ये तुला रिप्लेसमेंट करायला आवडेल का? तर मी म्हटलं हो चला करूयात. असं म्हणून मी 2003 साली माझी बॅग भरत होतो आणि माझे वडील आ वासून माझ्याकडे बघत होते की 5 वर्ष वकिली केली, आपण शिकलो आणि तू काय करतोयस हे? तर मी म्हटलं मला नाटक करायचंय. तर ते खूप चिडले होते, त्यांना अजिबात आवडायचं नाही. माझ्या घरच्यांना म्हणजे आईला थोडंफार वाटत असेल, पण बाबांना ॲब्सल्युटली म्हणजे ही वॉज व्हेरी अनसपोर्टिव्ह ऑफ माय थिएटर आणि हे सगळं त्यांना अजिबात आवडत नव्हतं. मी मुंबईमध्ये आलो 2003 ते 2005 या 2 वर्षामध्ये मी ऑलमोस्ट 3 ते 4 कमर्शियल मराठी नाटकं केली, ज्याच्यामध्ये लग्न कल्लोळ होतं, बोंबिलवाडीचे काही प्रयोग, कारण त्यांना 500 करायचे होते आणि 480 झाले होते. आणि नंतर मग मी लोचा झाला रे नावाचं केदार शिंदेचं नाटक केलंय. आय वॉज द 7th रिप्लेसमेंट. मी त्याच्यामध्ये सुभाषचंद्र बोसांच्या भूताचं काम करायचो. मी 7वी रिप्लेसमेंट होतो त्याच्यामध्ये. आणि मी आयला होरे हे सौरभ पारखे लिखित दिग्दर्शित जे अण्णा फाटक नावाची एकांकिका होती, डायरी ऑफ अण्णा फाटक, तर ती खूप गाजली होती पुरुषोत्तमला, तर त्याचं 2 अंकी नाटक जे बाईंनी प्रोड्यूस केलं होतं, लताबाईंनी, ते मी ही 4 कमर्शियल नाटकं केली. आणि नंतर मी म्हणलं की हे काय होईना आपल्याच्यानी, कारण मला तसे प्रसंग एक प्रसंग मी म्हणजे मी त्या ॲक्टरचं नाव नाही घेत, पण त्यावेळेला आपण नवीन असतो, मी खूप यंग होतो, मला काहीतरी करून दाखवायची इच्छा होती वगैरे वगैरे. पण शिवाजीच्या प्रयोगाला इंटरव्हलमध्ये त्या माणसाने मला फार जास्ती म्हणजे बोलला तो खूप, की आपण जे बसवले तेवढंच करायचं असतं, जास्ती करायचं नसतं. सो मे बी तो इन्सिक्युअर झाला असेल का काय मला माहिती नाही. आणि मला एक्सप्लेनेशन पण देता येत नव्हतं त्याला, कारण तो मला म्हणलं मी फिजिकली मारीन तुला, अशा पद्धतीचं पण झालं होतं ते. तर दॅट लेफ्ट अ स्कार ऑन मी, की बापरे, एक भीतीचं एक वातावरण तयार झालं माझ्यात, की अच्छा असंही असतं, म्हणजे वर्किंग विथ समवन हु इज अ सिनियर किंवा हु इज अ पॉप्युलर वेल नोन ॲक्टर, तर ते आपल्याला सांभाळावं लागतं वगैरे. पण हा एक भाग होता त्यातला. ओव्हरऑल जे इकॉनॉमिक्स त्यावेळेला वर्क व्हायचं ते सुद्धा मला काही योग्य वाटलं नव्हतं, आणि म्हणून मी ते सगळं सोडून परत एकदा पुण्यात आलो आणि आय स्टार्टेड प्रॅक्टिसिंग लॉ. सो मी जवळजवळ 5 ते 6 वर्ष फॅमिली कोर्ट, कन्झ्युमर कोर्ट, त्याच्यानंतर ट्रस्ट, कोऑपरेटिव्ह कोर्ट ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस केली. पुणे, मुंबई, कोल्हापूर कोर्टांमध्ये मी करायचो प्रॅक्टिस त्यावेळेला. सिव्हिल आणि फॅमिली मॅटर्सचे जे ऑफशूट क्रिमिनल मॅटर्स असतात ते, अशी मी प्रॅक्टिस करायचो. ऑफशूट क्रिमिनल म्हणजे फॉर एक्झाम्पल की डिवोर्स मॅटर्स असतील तर त्याच्यामध्ये कधी कधी डोमेस्टिक व्हायलन्स फाईल करतात, किंवा 498 फाईल करतात, 498A, किंवा 138 जी चेक बाउन्सच्या ज्या केसेस असतात त्या आता म्हणायला क्रिमिनल म्हणू शकतो आपण. तर अशा पद्धतीचं मिलॉर्ड, युअर ऑनर असं करत मी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होतो असं. पण मानसिक दडपण तेच होतं की आपल्याला काहीतरी असं करावं लागतंय जे आपल्याला आवडत नाहीये मनापासून. माझ्या वकिलीच्या प्रॅक्टिसमध्ये मला मधुराणी 7 ते 8 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये एक दिवस असं आठवत नाही ज्या दिवशी मी लाच दिलेली नाहीये. सो आय यूज टू ऑलवेज ब्राईब पीपल. आणि मी तर माझी फी जी असायची त्याच्याहून 2000 रुपये जास्ती पण चार्ज केलेत लोकांकडनं, की तुम्हाला या दिवशी जर का डॉक्युमेंट पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा मला पैसे द्या, तर मी कमिट करतो की या तारखेंना देईन, अन्यथा मला फोन करून त्रासही देऊ नका, असं मी क्लिअरली माझ्या क्लायंट्सना सांगितल्याचं मला आठवतंय. सायमल्टेनियसली आसक्तकडनं नाटक चालूच होतं. ग्रिप्स हे नाटक चालूच होतं माझं, म्हणजे विभावरी आणि ऋषिकेश देशपांडे बरोबर आम्ही ग्रिप्सची नाटकं. कुठले कुठले गेलीस तू ग्रिप्सची? आई पण बाबा पण हे विभाचं नाटक मी केलंय, आणि सापडली युक्ती सापडली ही 2 ग्रिप्सची नाटकं मी केलेत. आणि रसिकानी एक बसवलं होतं, रसिका जोशीनी एक बसवलं होतं, स्ट्रॉंगर दॅन सुपरमॅन. अशी 3 ग्रिप्सची नाटकं मी केली होती. असं 2003 साली मी माझी पहिली एकांकिका लिहायचा प्रयत्न केला होता.
त्याचा पण एक किस्सा फार चांगला आहे. असं चांगला आहे म्हणजे माझी एक नागपूरची आत्या आहे आणि ती खूप बडबडी आहे आणि ती इतकी बडबड करते की आपल्याला थकायला होतं की बस बाई आता. सो माझ्या एका नातेवाईकाविषयी, माझ्या एका बहिणीविषयी ती बोलत गेली कंटिन्युअस, त्यांच्या नात्याबद्दल, त्यांचं जे काय मॅरेज त्यावेळेला जे होतं त्याच्याबद्दल, त्यातल्या अगणित प्रॉब्लेम्सबद्दल, त्यांच्या बॅकग्राऊंडबद्दल, फॅमिलीजबद्दल अशी ती कंटिन्युअस बोलत गेली. आणि दॅट वॉज द फर्स्ट टाईम मधुराणी की मी तिला म्हटलं होतं गप्प बस आता. आणि मी वरती माझ्या घरात गेलो, माझं दार लावलं होतं आणि मी काहीतरी लिहायला सुरुवात केली आणि मी एक टाके असं ते लिहित सुटलो काहीतरी त्या दोघांविषयीच. अँड दॅट वॉज तळ्यात मळ्यात, जी माझी पहिली एकांकिका आहे. ती माझ्या बहिणीविषयीची ती एकांकिका आहे. असं मी लिहित सुटलो आणि त्यावेळेला पहिल्यांदा असं काहीतरी झालं की अरे हे आपल्याला काहीतरी असं होतंय की लिहावंसं वाटतंय किंवा असं काहीतरी. सो ती लिखाणाची बीजं पण तिकडे कुठेतरी मला सापडतात. दिस वॉज इन 2003 वगैरे असं. आणि मग त्याच्यानंतर 2010च्या नंतर मग फुल फ्लेज आपण परत एकदा नाटक करावं हा विचार परत मनात आला आणि मी परत सगळं वकिली वगैरे सोडलं. आणि अनफॉर्च्युनेटली आय लॉस्ट माय फादर इन 2012. म्हणजे माझं लग्न झालं डिसेंबर 2011 आणि 4 महिन्यात माझे वडील गेले. आणि मग त्यांची खूप मोठी प्रॅक्टिस होती, तर ती परत लोकांना देणे, त्याच्या फाईल्स परत करणे, म्हणजे जेणेकरून त्यांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे असं करण्यात परत एक 7-8 महिन्याचा कालावधी गेला. पण तरी मी मग आईला समजावलं की मला माझ्या आवडीचंच काम करायचं आहे, सो प्लीज मला सपोर्ट कर या बाबतीत. आणि शी वॉज रिअली ब्रेव्ह इनफ आणि शी स्टूड बाय माय बॅक आणि ती म्हणली की नाही तुला हवं तेच तू कर असं. त्यामुळे आय फील रिअली ग्रेटफुल की माझी आई माझ्या पाठीशी उभी राहिली, कारण सपोर्ट ही फार महत्वाची गोष्ट आहे आपल्या लोकांमध्ये. आणि ते मग तो प्रवास आत्तापर्यंत चालू आहे. मला सांग की तू पहिलं तुझ्या दृष्टीने महत्वाचं नाटक कुठलं केलंस? नाटक म्हणजे एकांकिका आणि याहीपेक्षा कमर्शियल नाही म्हणत आहे. बरोबर, म्हणजे मोहित बरोबरचाच प्रवास मी जास्ती बोलेन आता, कारण मी त्याच्याबरोबर सगळ्यात जास्ती काम केलंय आतापर्यंत. आणि आम्ही दोघांनी मिळून, मी, आशिष, मोहित, राधिका, वरुण, सारंग या सगळ्या लोकांनी, ओमकार गोवर्धन, या सगळ्यांनी मिळून आम्ही आसक्त फॉर्म केलं 2003 कारण आम्हाला आमच्या पद्धतीचं नाटक करायचं होतं, म्हणून आम्ही सगळे PDA कामं करणारी लोक होतो. आणि मग आम्ही आमचं सुरू केलं. पण मला ऍक्टर म्हणून पहिलं जे नाटक मला असं वाटतं विच मेड अ चेंज इन मी वॉज मात्र रात्र. ते नाटक मुळात अमेरिकन नाटककार, तो त्याचं नाव ब्रॅडली हेवर्ड नावाचा नाटककार आहे, तर त्याचं लेजिटिमेट हुई असं ते स्क्रिप्ट होतं. तर ते माझ्या हातात लागलं आणि मी पहिल्यांदा असं केलं की मी पहिलं पान वाचलं आणि मी त्याच्या इतक्या प्रेमात पडलो की पुढचं नाटक वाचण्याच्या अगोदर मी ते अडॅप्ट करायला सुरुवात केली. डायरेक्ट संवाद बघून मराठीत ते उतरवायला सुरुवात केली. आणि ते नाटक होतं 2 जणांचंच. आणि त्यांनी म्हणजे त्या रंगसूचनाच त्यांनी लिहिली होती ब्रॅडलीनी की हे नाटक 2 स्त्रियांमध्ये, 2 पुरुषांमध्ये किंवा स्त्री पुरुषांमध्ये होऊ शकतं. सो दॅट वॉज दॅट ओपन थिंग इन दॅट. आणि मग मी ऑब्व्हियसली मी स्त्री पुरुष चूज केलं आणि ते नाटक लिहायला सुरुवात केली आणि मी ते अडॅप्ट केलं आणि मी ते वाचून दाखवलं मोहितला की अरे हे मी काहीतरी माझ्या हाती लागलं हे बघ. तो खूपच एक्साइट झाला, हे खूप काहीतरी ग्रेट आहे. कारण 17 रात्री होत्या त्याच्यामध्ये, म्हणून त्याचं नाव मी मात्र रात्र ठेवलं. 17 रात्री होत्या कपल्स, एका कपलच्या 17 रात्री. एक रात्र अशी होती की ती खूप सिरियस आहे, एक रात्र मजेची आहे, एक रात्र अत्यंत सेक्सी आणि सिडक्टिव्ह आहे, एक रात्र आहे जी भयंकर काहीतरी पेनची आहे. अशा वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या रात्री होत्या फक्त. आणि देर वॉज नो स्टोरी टू द प्ले. आणि आय फाउंड इट रिअली एक्साइटिंग. आणि मोहितनी जे डिझाईन केलं होतं ते पण कमाल होतं की सुदर्शनला आम्ही जिथे प्रेक्षक बसतात तिथे ती बेड ठेवली होती आणि वरती एक कॅमेरा लावला होता आणि मागे प्रोजेक्ट व्हायचं. तर आम्ही कॉटवर जे काही करतोय ते मागे प्रोजेक्ट व्हायचं स्क्रीनवर. हो. आणि कॉस्ट्युम डिझाईन मध्ये फक्त ब्लॅक आणि येलो हे डिझाईन होतं. सो आम्ही दोघे, मी आणि राधिका त्यात काम करायचो. सो आम्ही दोघे कम्प्लिटली ब्लॅक कपड्यांमध्ये होतो आणि पिवळं एक हे होता, म्हणजे पिवळा पण प्रेक्षक कुठे बसायचे आणि प्रेक्षक तिन्ही बाजूंनी बसायचे, म्हणजे साईडनी सुद्धा बसायचे आणि मध्ये सुद्धा बसायचे. पण ते तुमचं नाही पाहायचं, ते प्रोजेक्शन पाहायचे का तुमचंही पाहायचं? ते तो डिझाईनचा भाग होता की आम्ही जे करतोय ते मागे पण प्रोजेक्ट व्हायचं आणि आम्ही लाईव्ह टॉप अँगलनी प्रोजेक्ट व्हायचं की काय चाललंय आमचं. आणि ते ह्याच्यासाठी होतं की वॉयरिझम नावाचा एक शब्द आहे इंग्लिशमध्ये की दुसऱ्याचं
बघण्याची आपल्याला फार खास असते. जे आता कीहोल मधनं आपण CCTV सारखं किंवा दुसऱ्याचं बघायला आपल्याला खूप आवडतं. तुझं काय चाललंय पर्सनल आयुष्यामध्ये, मला जरा कळू देत बरं, अशा पद्धतीची एक टेंडन्सी होती. तर ते लोकांना बघताना असं वाटावं की बापरे, आर वी अलाउड टू वॉच दिस, कारण ते भयंकर इंटिमेट नाटक होतं. 2 जणांचंच ह्याच्यामध्ये बेडरूम मधलं त्यांचं नाटक, ते आपण इतक्या उघडपणे बघू शकतो का, असा एक डिस्कम्फर्ट ऑडियन्समध्ये क्रिएट करायचा होता, जो सक्सेसफुली झाला त्यावेळेला. सो मला वाटतं ते नाटक करताना मला वाटलं होतं की माझ्यातल्या ऍक्टरला कुठेतरी एक मजा येते आता हे करताना. कारण इट वॉज पहिल्यांदा सिटकॉमिश नाटक होतं ते, सिच्युएशनल कॉमेडी सारखं, आणि ते US नाटककारांनीच लिहिलं होतं, त्यामुळे त्याला ती ह्युमरची बाजू फार चांगली माहिती होती. आणि ते भारतीयकरण त्याचं करताना बहुतेक ते मला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सूर सापडल्यासारखं वाटत होतं. तुला अभिनेता म्हणून काय चॅलेंजेस वाटली होती त्यावेळेला? वेगळ्या प्रकारचं नाटक करत होता तुम्ही, एवढ्या इंटिमेट ऑडियन्स असेल, अशा दृष्टिकोनातून मी विचारते. त्यात म्हणजे मला असं वाटतं की चॅलेंजेस म्हणजे मला असं इनिबिशन्स वगैरे कधीच वाटले नाहीत, किंवा मला असं वाटलं की एवढं इंटिमेट नाटक आहे तर कसं काय. माझे वडील पण बघायला आले होते, तर मला दुसऱ्या दिवशी मी त्यांना विचारलं होतं की कसं वाटलं तुम्हाला, तर माझे बाबा म्हणजे ग्रेटच होते. त्यांनी ते म्हणायचं की तू थोडं फ्लर्टिंग कमी कर रे, आणि ते बी ग्रेडच्या ऑडियन्सना आवडेल वगैरे. तर म्हणलं सुदर्शनला येणारा बी ग्रेड कसा असेल ऑडियन्स, तो तर उलट निश ऑडियन्स ना बाबा. तर ते त्यांना काही समजायचं नाही फारसं. पण मला असे चॅलेंजेस म्हणशील तर चॅलेंजेस, मानसिक चॅलेंजेस असायचे की कधीतरी मोहितने चांगलं म्हणावं आपल्याला, किंवा आपण किती उत्कृष्ट आणि ग्रेट ऍक्टर आहोत असं लोकांकडनं मिळावं आपल्याला प्रतिसाद, हेच असायचं. त्याच्यामध्ये मला इनिबिशन्सचा त्रास किंवा हे पहिल्यापासून नव्हतं. मी आधीपासूनच असा वेडाच होतो पहिल्यापासून. सो ओके सागर, पहिला प्रश्न हा संहितेच्या निवडीविषयी आहे. तर थोडासा वेगळ्या पद्धतीने असं विचारेन की तुला नेहमीच जे आवडेल ते तू केलंस, तर अशा वेळेला तुझे निकष काय असतात की हे करावं असं वाटतंय? हा अगदी, म्हणजे किंवा जसं तू म्हणालास की ते मात्र रात्रचं सांगितलंस, मला हे खूप आवडतं माहिती का, कारण तुझे प्रश्न मला माझा इगो सॅटिस्फाय करते. तुझे निकष काय असतात आणि तू आवडेल तेच का करतोस वगैरे. तर अगदी फ्रँकली सांगायचं तर प्रत्येक वेळेला आपल्याला ते काम मिळतच असं नाहीये. आपण आपली वाट बघत असतो की कधी मिळेल आपल्याला बरं काम, आणि मॅक्सिमम वेळा माझ्या बाबतीत असंच झालंय. त्यामुळे निवड कमी वेळेला आली आहे माझ्या वाट्याला खरं तर. पण ॲज यू सेड की हो, त्याच्यामध्ये स्ट्रॉंगली नाही म्हणायला शिकवलं गेलंय मला. हे केवळ आपल्या प्रायोगिक नाटकाच्या प्रॅक्टिसमुळेच आहे असं मला वाटतं, की ते तुमच्यामध्ये धैर्य येतं की एखादी गोष्ट बरी नसेल तर त्याला उघडपणे नाही म्हणणे, कशाचाही विचार न करता, ते माझ्या बाबतीत मला करता येतं असं मला वाटतं. निकष म्हणजे काय असतात की एकतर प्रायोगिक नाटकात काम करताना आपण सगळे लाईक माइंडेड लोक एकत्र असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये ती आपला चॉईसच असतो तो की मला हेच नाटक करायचंय. आणि त्याच्यामध्ये सिमिलॅरिटीज पण मिळतात की मोहितला हे नाटक का करावं असं वाटतंय किंवा मला हे का करावं असं वाटतं. कधी कधी ते पॉइंटर्स सुद्धा एकत्र जुळतात. प्रश्न निवडीचा उरतो फक्त कमर्शियल कामांमध्ये. आता कमर्शियल कामांमध्ये मी कमर्शियल नाटक तर फार काही कधी केलेलं नाहीये. म्हणजे मी आता 4-5 कमर्शियल नाटकं केली आहेत मी, पण ते मला बरं नाही वाटलं त्यात काम करणं, म्हणून ते सोडलं. ते सुरुवातीच्या काळात होतं. आत्ताच्या बाबतीत विचारशील तर मला तसं म्हणजे एक आता मी बेळ्यांचं नाटक केलं होतं चंद्रकांत कुलकर्णींबरोबर, पण अनफॉर्च्युनेटली ते बंद झालं. पण तरी चॉईस म्हणून विचारशील तर मला कधीही प्रायोगिक नाटकच करायला आवडेल, आणि कारण मला ते सगळ्यात जास्त मानसिक समाधान देतं. मला वाटतं की पैसे कमवणारी जी काही कामं आपण करत असतो त्यातली बऱ्यापैकी कामं ही आपल्या मनाजोगी नसतात. हाच मला कुठेतरी कंक्लुजन करावं असं वाटतं. आपण स्वतःला मोल्ड करून घेतो तसं की आपल्याला हे करायचंय बाबा आता, आणि त्यामुळे आपल्याला हे करावं लागणार आहे. पैशांसाठी असतात कामं घेतलेली, पण ती सुद्धा असं नसतं की हे पैशांकरता करतोय त्यामुळे हे आपण कसंही काम केलं तर चालतं. म्हणजे माझ्या नशिबानी मला जी काही कामं मिळाली त्याच्यामध्ये सुद्धा रिसर्च हा खूप मोठा भाग इन्व्हॉल्ड होता. म्हणजे आता आंबेडकर मालिका असेल किंवा पु ल देशपांड्यांचा रोल असेल, त्याच्यामध्ये हे रिसर्च ओरिएंटेड कामं होती, आणि ती चांगलीच म्हणावी लागतील. कमर्शियल कामामध्ये ही कामं मिळणं हे सौभाग्याचंच लक्षण आहे मला वाटतं, जे माझ्या बाबतीत झालं. त्यामुळे
अर्थात मला वाटतं की आणि आपण काम करता करता लोक सुद्धा जोडली जातात. तुम्ही काय पद्धतीची कामं करू शकता त्याप्रमाणे पण तुम्हाला विचारतात. मी पिया बेरुपिया केलं अतुल कुमारचं, त्याच्यामुळे मला रजत कपूर सारखा एक माणूस भेटला आणि त्याचा मी एक सिनेमा करू शकलो. मग त्याची काम करायची पद्धत मला जाणून घेता आली. सो मला असं वाटतं की निवडपेक्षा यू हॅव टू जस्ट गो विथ द फ्लो मला वाटतं. आणि आपलं डोकं शांत ठेवून आपला चांगल्या वाईटाचा हे निकष आपण स्वतःसाठी तयार करणे हे कामाच्या बरोबरच तयार होतं असं मला वाटतं. नाही, पण तरी मला अजून थोडं तुला सोडवून सांगता आलं तर सांग असं मी म्हणते की तू मोहित बरोबर जी नाटकं केलीस किंवा प्रायोगिक वरती केली त्याच्याविषयीच मी तुला विचारते की थोडक्यात विचारायचं तू कुठल्या पद्धतीच्या भूमिका तुला करायला आवडतात? मला खरं तर अगदी सिरियसली लेंथ हा कधीच इश्यू नसतो मला. म्हणजे मला हे इस्पेशली आपण ज्या वेळेला ग्रो होत असतो आपल्याला काही ठिकाणी प्रमुख भूमिकांमध्ये कन्सिडर केलं जातं. त्याच्यानंतर आपण हे करू का ते करू का कारण त्याची लेंथ कमी आहे तर मला त्यांनी काही इश्यू नसतो. मैं हूं यूसुफ और ये है मेरा भाई नावाचं जे नाटक होतं जे चहेताच्या अगोदर आम्ही केलं होतं त्याच्यामध्ये मला 2च सीन्स होते खरं तर. आणि मध्ये काही गावकरी असतात किंवा लाईन ऑफ विमेन नावाचा एक प्रकार होता त्याच्यामध्ये मी आतमध्ये यायचो. परंतु ते 2 सीन्स करतानाच आपला इतका ऍक्टर म्हणून हे लागायचा म्हणजे काय दमसाच लागायची अक्षरशः की बापरे. आणि ते दोन्ही सीन्स खूप भिन्न होते एकमेकांपासनं. असं नव्हतं की पहिल्या कॅरेक्टरचंच कंटिन्युएशन दुसरं कॅरेक्टर आहे कारण दोन्ही कॅरेक्टर्स एकाच नाटकामध्ये इतकी भिन्न की म्हणजे बाकी करण्याची काही गरजच नाही आहे. म्हणजे लोक मला असं वाटायचं की आमचा विचार अजित सिंग पालावत आहे किंवा जितू त्याच्यामध्ये होता तर ते इतका वेळ काम करतायत बिचारे कारण गोष्ट त्यांची आहे. युसुफ एक झालाय आणि दुसरा अली ते 2 भावांची गोष्ट आहे पण 2 सीन्स आपण आलोय आणि घेऊन गेलोय वगैरे असं कधी कधी व्हायचं. ते घेऊन गेले म्हणजे चांगल्या सेन्समध्ये की ऍक्टर म्हणून ते इतकं सशक्त करायचं आणि प्रत्येक वेळेला चॅलेंज वेगवेगळे असायचे ऑडियन्स वेगळा असायचा ते पोचतंय का नाही. पूर्ण नाटकाचा सार ज्या सीनमध्ये आहे ते मला मिळालं आहे आणि दॅट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अन ऍक्टर असं मला वाटतं. तर मला वाटतं की सशक्त जे आपल्याला आवडेल म्हणजे आपल्याला ज्याच्यानी चॅलेंज्ड वाटेल त्या भाषेमध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये तर अशा पद्धतीच्या भूमिका मला करायला आवडतात. आणि ऑफकोर्स वेगवेगळ्या पोतीची जर का कॅरेक्टर्स असतील म्हणजे टेक्स्चरची पात्र जसं मात्र रात्रमध्ये ते खूप रोमॅन्टिक एक पात्र होतं पण तरी तो एक सेन्सिटिव्ह लेखक पण होता त्याच्यामध्ये ज्याचं खरं तर काही होत नाहीये म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही म्हणाल तसं त्याचं काही फारसं झालेलं नाहीये त्यामुळे ते एक फ्रस्ट्रेटिंग मोमेंट त्याच्यासाठी आहे. आपल्या पार्टनरसोबत नीट आपल्याला बोलता येत नाहीये करता येत नाहीये काही त्याचे फ्रस्ट्रेशन्स होते. सो मात्र रात्र मध्ये वेगळा फ्लेवर होता. कश्मीर रामू रामनाथनचं जे मी केलं त्याच्यामध्ये राजीवलाल आणि चंपा असं त्यांचं होतं. म्हणजे राजीवलाल म्हणजे आपले ह्याचे कश्मीर की कलीमधला राजीवलाल आणि चंपा असं घेऊन त्यांनी ते लिहिलं होतं. पण ते होतं म्हणजे ते तिथनं उचललं होतं त्यांनी फक्त ते. पण राजीवलाल स्वतःचाच बांधायचा होता जो कन्फ्युज्ड असतो जो आपल्या पत्नीच्या धाकाखाली आहे पण ते हनीमूनसाठी काश्मीरला पण आले त्यामुळे आतून खूप तिला प्लीज करण्याची एक लालसा त्याच्यामध्ये सतत आहे. सो ते एक वेगळ्या आणि ते नंतर कुठेतरी भयंकर पॉलिटिक्सकडे जाऊन काहीतरी विचित्र कमेंट करतं ते नाटक की काश्मीर कसं आता नसणार आहे आपल्या पुढच्या पिढ्यांकरता ह्या लेवलला ते नाटक आपल्याला नेऊन ठेवतं. पिया बेरुपियामध्ये मी ऑर्सिनो करायचो. ऑर्सिनो नावाचा राजा तर ते म्हणजे असं फोक थिएटरिश असं काहीतरी होतं. त्याच्यामध्ये नाटक मंडळी हाच प्रकार होता की त्याच्यामध्ये अतुलनी ते नाटक अशा फॉर्ममध्ये बसवलं होतं की आपले सीन्स असेल ते टून उड्या मारतात लोक समोर जातात आपला सीन करतात आणि परत मागे येऊन बसतात. सो देर वॉज नो एक्झिट. आणि ते नाटक असं होतं की नाच गाणी आणि फुल रिगरसली त्याच्यामध्ये एनर्जी अशा पद्धतीचं अपेक्षित होतं. सो ही फ्लेवर मला कधी करणार मिळाला म्हणजे. आणि ग्रेट गोष्ट ही होती की पहिला प्रयोग त्याचा होता ह्याला शेक्सपियर्स ग्लोबमध्ये लंडनला तिथे ओपन झालं नाटक. त्यामुळे मी ज्या वेळेला म्हटलं की बाय द वे माय नेम इज ऑर्सिनो आणि मी बघितलं तर 1800 ऑडियन्स एकत्र काढ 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 टाळ्या वाजवत होते. तो मोमेंट असा होता की यार लंडनमध्ये आपण आत्ता आलोय शेक्सपियर्स ग्लोबमध्ये आपण उभे आहोत आणि आपण आत्ता बोलतोय हिंदीमधनं. दॅट फिलिंग वॉज समथिंग ग्रेट. हा झाला वेगळा पार्ट. पण तर हे झालं. चहेतामधलं पात्र तू जर बघित असेल ते मात्र रात्र किंवा उणे पुणे शहर एक राहिलं पण मी ते सांगतो तुला ह्या सगळ्यांपेक्षा खूप डिप्रेस्ड आणि त्याला काहीतरी
एक भयानक आपल्या वडिलांची इमेज जी भयानक आहे, त्यांनी तो टॉर्मेंट झालाय, पूर्ण चाइल्डहुड त्याचं वाया गेलेलं आहे, ते कॅरी करत होता तो. त्यामुळे ते पात्र हे आधीच्या नाटकांपेक्षा खूपच भिन्न होतं. आणि इस्पेशली त्याचं महत्व असं आहे की मी पु ल देशपांडे केल्यानंतर अचानकपणे त्याच्यावरती शिफ्ट व्हायचं होतं मला. सो ते माझ्यासाठी खूप पॉवरफुल होतं. सो अशा पद्धतीने उणे पुणे शहर एक मध्ये प्रभाकर नावाची भूमिका होती, जी विदर्भातनं आलेला माणूस आहे. मी विदर्भाची भाषा कितीही आपण म्हणलं तरी पुण्यामध्ये 36 वर्ष मराठी संस्कृतीमध्ये वाढलेल्या माणसाचं कुठलंही मराठी, दुसरं मराठी हे कायम टेकनच वाटतं, फोर्स्डच वाटतं. पण थँक्स टू माय वाईफ की ती अमरावतीची आहे, तिने माझे खूप लेक्चर्स घेतले होते की हे मले तुले कसं करतात, हे कसं कॉमन नाही आहे खरं तर करणं. मग स्पेसिफिक कुठल्या भागातनं आलायस तू त्याचा विचार कर. सो तो विदर्भातला कॅरेक्टर होता. मला असं वाटतं मानसिक हे जी होती ना, मी दिसताना किंवा मी जेव्हा लोकांसमोर जातो त्यावेळेला मी एक अत्यंत हॅपी गो लकी आणि प्लेझेंट माणूस म्हणून येतो. पण काही म्हणजे नाटकांमध्ये पात्रांचा शेवट हा फार भयानक झालेला आहे माझ्या नाटकांमध्ये. एस्पेशली उणे पुणे शहर एकमध्ये कार्नाडांनी जे केलंय प्रभाकरचं ते फार डेंजरस आहे. म्हणजे फार दशोधडीला लागतो तो माणूस. आणि तो सीन करताना मला ॲक्च्युली तुटायला होतं ना आतून आपल्याला, तर ते आधीचं सगळं टायमिंग, विनोद हे सगळं ठीक आहे, पण वेन इट कम्स टू युअर पर्सनल थिंग की तू डेव्हास्टेट होतोस आता इकडनं पुढे, यू आर नोवेअर, तू रस्त्यावरती येतोस, त्यावेळेला मग आपण कधी कधी इमॅजिन करतो ना स्वतःला की माझं फाटले पण माणूस म्हणून काय आहे, मी कसं माझं काय होईल जर का ते असं खरंच झालं तर. ॲक्च्युली नाही होणार ते, पण मानसिक फाटले पण तर असतंच ना. तुम्ही ज्या वेळेला स्टेजवरती किंवा कॅमेऱ्यासमोर रडता त्यावेळेला काही जखमा उसवल्या जातातच तुमच्या, ज्या तुमच्या अत्यंत पर्सनल आणि तुमच्या पेनशी, पर्सनल पेनशी त्या निगडीत आहेत. अँड दॅट मेक्स यू अनकम्फर्टेबल, बट स्टील तुम्हाला ते करावं लागतं ते. सो ह्या वैविध्यपूर्ण, मला वाटतं हे विविधता मला वाटतं मी जपली आतापर्यंत. ओके, आता पुढे जाताना तू एखादं नाटक करायचं ठरवलंस तिथपासनं ते पहिल्या प्रयोगापर्यंत ढोबळमानाने काय प्रोसेस असते तुझी ऍक्टर म्हणून? एकतर कॉमनली म्हणजे आता मी ह्याच्यात 2 भागांमध्ये सांगतोय की मी मोहित ताकळकर सोबत सगळ्यात जास्त काम केलं, त्यामुळे त्याची प्रोसेस काय असते. आणि मी अतुल बरोबर पिया बेरुप्या केलं होतं किंवा नॉइजेस ऑफ नावाचं नाटक केलं होतं इंग्लिशमध्ये. तर ह्या 2 प्रोसेसेस मी तुला सांगतो काय. जनरली मोहित जी काही नाटकं निवडतो ती आम्ही सगळ्यांनी मिळून निवडलेली असतात, कारण त्याला आवडलेलं नाटक आम्हाला ऑब्व्हियसली कधीतरी आवडून जातं, त्यामुळे आम्ही एकत्र काम करायला सुरुवात करतो त्याच्यावर. प्रत्येक नाटकाची वेगवेगळी प्रोसेस आहे खरं तर. म्हणजे उणे पुणे शहर एकची प्रोसेस आणि चहेताची प्रोसेस, कश्मीरची प्रोसेस, नॉइजेस ऑफची प्रोसेस, पिया बेरुप्याची प्रोसेस, ह्या सगळ्या खूप निरनिराळ्या होत्या. कॉमनली आपण म्हणतो की आपण सगळेजण पहिले काही वाचनं करतो, पण ते जे ट्रेडिशनल जी सगळी हे असते की आपण आता काही दिवस पहिले 10 दिवस वाचनं करायची, मग स्टँडिंगला आपण उभं राहायचं, मग आपण थोड्या दिवस स्टँडिंग करायचं, परत स्क्रिप्ट पाशी यायचं, परत उभं राहायचं आणि मग ब्लॉकिंग करायचं. ही प्रोसेस आता नसते, ही प्रोसेस संपलेली आहे मला वाटतं. कधी कधी तर असं होतं की नवीन लेखक समजा नवीन आशुतोष पोद्दारचं आम्ही F1105 केलं होतं किंवा आनंद भोग मॉल नावाचं नाटक केलं होतं, त्यावेळेला आशुतोष आमच्या बरोबर ऑन फ्लोअर असायचा, म्हणजे तो आमच्या बरोबर तालमींमध्ये इन्व्हॉल्ड होता. सो लेखक, दिग्दर्शक आणि नट हे सगळेजण एकत्रच एक्सप्लोअर करायचे. मग तिथे जर का काही आपल्याला वाटलं की इथे इम्प्रोव्हायझेशन करावं असं वाटतंय, हा लिहिलेला पोर्शन काही वर्क होत नाहीये, तर तिथेच काट मारून तो तिथेच बसून लिहायचा की हे मग बघा, ट्राय करा, असं होतंय का. म्हणजे मूळ नाटकाचा ढांचा ऑब्व्हियसली आपल्याला तयार होता, पण हे इंटरनल प्रोसेस वाईज. तर जनरली ही प्रोसेस असते मला वाटतं. प्रत्येक नाटकाची पण वेगवेगळी आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेला ॲक्टर म्हणून कॉमन प्रोसेस काय असेल तर घरी जाऊन मग आपापला रिसर्च करणे ही कॉमन प्रोसेस आहे. की म्हणजे ते कुठनं आलंय पात्र, ते त्याचं गाव कुठलं असेल, त्याचे आई वडील कुठे असतील किंवा काय, हे बेसिक जे असतात रिसर्च ओरिएंटेड ते बॅक स्टोरीज डेव्हलप करणे वगैरे हे स्वतःची प्रोसेस असते. पण माझ्या बाबतीत असं होतं की हे सगळं घेऊन रिसर्च सगळा माळ्यावरती टाकायचं असतो मला, कारण त्याचं एक लोकांना ह्याची काहीही घेणं देणं नसतं की तुझा रिसर्च काय आहे. म्हणजे मी पु ल देशपांडे करताना मी पुलंचं काय काय वाचलंय बाबा असे प्रश्न विचारण्यापेक्षा मला हा आत्ता सीन आलेला आहे आणि मला आत्ता हे करायचं आहे, या सीनमध्ये इमोशनली त्यांना काय वाटेल
हे जास्ती महत्वाचं असतं. त्यामुळे रिसर्च हा ऍक्टरनी त्याच्या पुरता मर्यादित ठेवून नंतर ऑन फ्लोअर सुटायला पाहिजे, तर ते मी करतो. सुटणे. ओके. रिहर्सल सुरू व्हायच्या आधी तुझं काय असतं जनरली? म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मैं हूं यूसुफ और ये है मेरा भाईला तो पॅलेस्टाईनचा सगळा बॅकड्रॉप होता की पॅलेस्टाईन इस्रायलचं जे पॉलिटिकल कॉन्फ्लिक्ट आहे त्याच्यावर बेतलेलं, त्या बॅकग्राऊंडवर बेतलेलं हे नाटक आहे, जे आपण अडॅप्ट केलेलं नाहीये, भारतीयकरण त्याचं केलेलं नाहीये. ह्याचं कारण असं की ते पॉलिटिकली इतकं स्ट्रॉंग आहे, ते कोणाचीही गोष्ट वाटू शकते. म्हणजे काश्मीरी पंडितचं काय चाललंय तेच आहे म्हणजे मोरलेस. तर मग ते त्या एरियातलं जर का नाटक असेल तर मला हे समजून घेणं गरजेचं आहे जॉग्राफिकली ते कुठे आहे, पॉलिटिक्स तिथलं काय आहे. तर हा रिसर्च मला करणं फारच हे असतं. त्या रिसर्चमध्ये मग माझं पात्र कुठे बसले, ह्यांच्या पॉलिटिक्सचा माझ्या कुटुंबावरती किंवा माझ्यावरती पर्सनली म्हणजे पात्रावरती त्या काय परिणाम झाला आहे हे मला स्टडी करणं तर अटमोस्ट गरजेचं असतं. मला सगळ्यात मजा ही वाटते, जी मोहितची खरं तर मजा आहे, की तो कधीच जजमेंटल नसतो की हे सगळं तुम्ही वाचून यायला पाहिजे. तुम्हाला यात ही सेज पहिलं वाक्य तालमींच्या दिवशी असं असतं, तुम्हाला यातलं काहीही माहिती नसेल तरी काही फार फरक पडत नाही, आपण एकत्र वाचूयात. सो तालमींच्या अगोदर मला हा एक हे असतं की आपण जरी पॅलेस्टाईन इस्रायलचं नाटक करत असलो तरी इट इज ओके टू नॉट नो एनिथिंग. पण ह्याचा अर्थ आपण काहीच म्हणजे आयुष्यभर तसंच राहायचं असतं असं नाहीये. तो तुला एक्सरसाइजेसमध्ये प्रोवोकच करतो की तू जाऊन वाचलंच पाहिजेस, कारण ते होणारच नाही ना नंतर दुसऱ्या दिवशी. आणि गोडी लागून वाचणे हा वेगळा प्रकार आहे आणि कंपल्शनमध्ये येऊन वाचणे वेगळा प्रकार आहे. माझ्या बाबतीत असं झालंय की जो काही रिसर्च तालमींच्या अगोदरचा आहे तो गोडीतनं आलेला आहे की मला वाटतंय त्यांच्याबद्दल कळायला पाहिजे म्हणून मी करतो ते. सो दॅट इज प्री रिहर्सल प्रोसेस. ओके, जनरली. आणि रिहर्सल सुरू झाल्यापासून किंवा तुझा एक आता प्रवास या भूमिकेकडे चालू झाल्यानंतर ती व्यक्तिरेखा समजून घ्यायची तुझी काय पद्धत आहे? आणि मुख्यत्वे जेव्हा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेरची भूमिका असते, म्हणजे आसपास कधी न बघितलेलं भावविश्वाच्या पलीकडचं एखादं कॅरेक्टर असतं, त्याच्याशी तू कसं स्वतःला जोडून घेतोस किंवा तिथपर्यंत पोहोचतोस कसा? मला वाटतं की मी सोडून आपण ज्या काही भूमिका करतो त्या सगळ्या आउटसाइडर्सच असतात आपल्यासाठी. म्हणजे चहेतामधली जर का भूमिका घेतली तर मला माहितीच नाही त्याचं भावविश्व काय असू शकतं. आय कॅन ओनली इमॅजिन दॅट. फॉर एक्झाम्पल फॅन्ड्रीमध्ये ज्या वेळेला नागराजनी तो शेवटचा दगड मारतो कॅमेरामध्ये, तो मला हिट होतो, पण म्हणून मला त्या जातीचं दुखणं काय आहे हे मी फक्त इमॅजिन करू शकतो. मला माहिती नाही, कारण मला त्याची स्वतः झळ कधी पोचलेली नाहीये. मला माहिती नाही की व्हॉट इट फील्स लाईक वेन यू आर ह्युमिलेटेड विथ युअर कास्ट, ते मला माहिती नाहीये. तर ते मी फक्त इमॅजिनच करू शकतो. मला माहिती नाही, कारण माझे वडील स्वतः कधी चाकू घेऊन उभे नव्हते राहिलेले माझ्या मानेवरती, जो चहेताचा हे आहे. परंतु मला इमॅजिनच करायला लागेल ते पात्र की काय. पण मला असं वाटतं की टॉर्मेंट काय असतो ते आपल्याला कळू शकतं. म्हणजे मला वाटतं की त्याचं दुःख काय असू शकतं हे समजू शकतं मला, त्याचं लाईफ काय असू शकतं. ह्या प्रसंगामुळे त्याला काय काय इंटरनल लेवल्सला वाटलं असेल किंवा तुटले पण आलं असेल त्याच्या, हे तुटले पण मी माझ्या आयुष्यात खूप अनुभवले, तर ते मी कुठेतरी रिलेट करत जातो. म्हणजे चहेतामध्ये ज्या वेळेला तो मुलगा गेला डोंगरावरती आणि त्याच्या बापाने त्याला मानेवरती सुरा धरला होता, कारण त्याला सॅक्रिफाईस करायचं होतं, बळी द्यायचं होतं त्या मुलाला. आता हे एवढ्या हा विचित्र व्हायलन्स माझ्या फॅमिलीमध्ये कधीच नव्हता, किंवा मला माहिती नाही की अशा पद्धतीच्या व्हायलन्सला जर का मला सामोरं जावं लागलं असतं तर मी काय केलं असतं त्यावेळेला, हे मला माहिती नाहीये. पण मला असं वाटतं की त्याची इमोशनल जी क्वालिटी आहे त्या पात्राची, की तो वाढत असताना कायम एका भीतीमध्ये जगणे, कायम एका अविश्वासाने जगणे, कशावरतीच माणसांवरती आणि वस्तूंवरती कशाच पद्धतीचा विश्वास न बसणे, ह्या गोष्टी मी जॉट डाऊन केल्या त्या नाटकाकरता. की मला हे तर समजू, मला तो व्हायलन्स माहिती नाहीये कारण मी तो कधी अनुभवलेला नाहीये, पण मला भीतीमध्ये जगणं म्हणजे काय हे मला कळू शकतं. वेगवेगळ्या भीती असतात माणसाच्या, पण त्या आपण त्या क्षणी प्रोजेक्ट करू शकतो सिच्युएशननुसार, जी आपल्याला नाटकात येते ती. त्याच्यानंतर मला हे कळू शकतो की दुसऱ्यावर अविश्वास म्हणजे काय. आपल्याला हे तर करू शकतो की हर्ट म्हणजे काय, की मला समजा माझी आई आहे, माझे वडील आहेत, माझी मित्रमंडळी आहेत, त्यांच्यापासून मला जे दुःख होतं किंवा
मला ज्या पद्धतीचं हर्ट फिलिंग येतं ते म्हणजे काय हे तर मला माहिती आहे. त्यामुळे त्या पात्राचं हर्ट फिलिंग काय असू शकतं ते त्या ग्रेड्समध्ये आपण बदलत जातो की त्याची सिच्युएशन काय आहे त्या ह्याच्यात. त्यामुळे ह्या ज्या मानसिक फिलिंग्ज आहेत माझ्या मनात तयार होणाऱ्या त्या त्या पात्रानुसार आपण त्याचं ग्रेडेशन बदलत जातं असं मला वाटतं. त्याचं दुःखाची क्वालिटी बदलत जाते सिच्युएशननुसार. मला वाटतं हे माझ्या बाबतीत घडतं आणि ते प्रत्येक नाटकानुसार वेगळं. आता पिया बेहरुपियामध्ये अशा पद्धतीचं दुःख नाही आहे. त्याला दुःख हे वेगळं की यार ती एक्सेप्टच करत नाही आहे. म्हणजे त्या राणीला तो सतत मेसेज पाठवत असतो की मला तू खूप आवडतेस तर तू प्लीज आपण लग्न करूयात, हेच त्याचं म्हणणं असतं आणि ती त्याला सारखी हड म्हणत असते. आणि मध्ये एक पात्र येतं ज्याच्या थ्रू मी म्हणतो की तू तिला माझे मेसेजेस पाठव आणि तो मुलगा आहे कारण तो मुलाच्या रूपामध्ये असतो. आता ॲक्च्युली ती मुलगी आहे आणि ती माझ्या म्हणजे राजाच्या प्रेमात पडते आणि हे ज्या वेळेला कळतं त्यावेळेला त्याची इमोशनल क्वालिटी खूप बदलते त्या राजाची सुद्धा. म्हणजे हास्य विनोद आणि रांगडेपणाने नाच गाणं आवडणारा, इफ म्युझिक बी द फूड ऑफ लव्ह प्ले ऑन असं वाक्य आहे 12th नाईटचं. अगर गाना बजाना ही इश्क की खुराक है तो और गाव और बजाव अशा पद्धतीचं पहिलंच वाक्य त्याचं. तिथपासनं अशा रांगडेपणाने सुरुवात होऊन तो असा इमोशनल कसा होतो तो खरं तर जेव्हा त्याला कळतं की ही तर ॲक्च्युली मुलगी आहे तर तो कसा तिच्या प्रेमात पडतो, कसा तिचा स्वीकार करतो, ह्या पद्धतीच्या गोडव्यावरती ते येऊन संपतं. मला वाटतं ती इमोशनल क्वालिटी आपल्यात मी शोधत असतो की मी कधी असा इमोशनल झालोय ज्याच्यामध्ये गोड इमोशनल क्वालिटी काय असू शकते ही आपल्याला समजू शकते. सो पर्सनल अनुभवातनच आपण पात्रांना मला वाटतं देत असतो आपल्या क्वालिटीज. मला वाटतं ते माझ्या बाबतीत घडतं प्रोसेस वाईज. मला पुलंविषयी हा विचारायचं वाटतं की कॅरेक्टरायझेशन किंवा आपण एखाद्या भूमिकेची तयारी म्हणतो तर जरी हे नाटकातलं नसलं तरी तू पुलंच्या वेळेला काय अभ्यास केला होतास? कारण प्रत्येक जण म्हणतो की तू तो सोल पकडलास किंवा त्यांचं एक स्पिरिट तू पकडलंस, म्हणजे काय केलंस? तर आता गंमत बघ की आपल्याला एक क्वालिटी त्यांची सगळ्यांना माहिती की ते खूप मिश्किल होते आणि ते खूप बडबड करायचे. म्हणजे त्यांना म्हणजे हे मला विजय केंकरेंनी सांगितलेला किस्सा आहे की त्यांना PL म्हणजे प्लीज लिसन असं म्हणायचंय की ते इतके बोलायचे आणि ही हॅड टू बी दॅट. म्हणजे त्यांना सतत सेंटर ऑफ अट्रॅक्शन असायला आवडायचं कारण परफॉर्मर ठासून भरला होता ना आतमध्ये. ही वॉज अ परफॉर्मर, ही वॉज अ चार्मिंग पर्सन असं. तर आपण स्पिरिट करताना काय आहे ना कॉपी करणं हा हेतूच नव्हता त्याच्यामध्ये, पण त्यांची ती जी बडबड करण्याची क्वालिटी आहे की नॉन स्टॉप बोलत राहायचं ती आणि टू बी द सेंटर ऑफ अट्रॅक्शन, ह्या दोन क्वालिटीजकडे मी खरं तर लक्ष केंद्रित केलं होतं म्हणजे ॲज ॲक्टर म्हणून प्रिन्सिपली. आणि नंतरच्या वेळेला तुझ्याकडे सीन ज्या वेळेला येतो त्यावेळेला सीनमध्ये तुला कळतंच की ह्या सीनमध्ये काय अपेक्षित आहे. तर ही क्वालिटी जी सेंट्रल क्वालिटी आहे ती आपण या सीनमध्ये आणायचीच, पण बाकी पण नाहीतर मग ते मोनोटोनस पण होऊ शकतं. ही आपल्याला म्हणजे ते सांभाळण्याचा भाग तो असतो. सो मला वाटतं पुलंच्या बाबतीत मी हे केलं होतं. आणि बाकी खरं तर मग खूप बोलू शकतो आपण पुलंच्या बाबतीत, पण ते काही महत्वाचं नाही. महत्वाचं हे आहे की वाचलं होतं, बघितलं होतं. हो, म्हणजे जे काही वाचलं बघितलं, चित्रमय सोगत मधली अनेक पुस्तकं होत, म्हणजे चित्रमय सोगत मध्ये त्यांचे अनेक फोटोज होते. तर ते फोटोज कालानुरूप मी त्याची एक चेन करून ठेवली होती फोटोजची की या काळामध्ये साधारण त्यांनी हे नाटक केलं होतं पण पर्सनली त्यांचं हे चाललं होतं. त्यामुळे साधारणपणे त्यांची बॉडीची काय इमेज असू शकते हे मी माझ्याकरता जॉट डाऊन केले होते. सो अभ्यास म्हणून स्वतःला सोपं करायचं म्हणून हे केलं होतं. कारण फिल्ममध्ये ते आणखीन अवघड ना की इकडनं 1920 सालचं तुम्ही करताय, नंतर 56 साली तुम्ही काय करताय डायरेक्ट कटमध्ये आहे. सो ते कसं फिगर आउट करणार आहे, ह्या गोष्टीच तुम्हाला डेव्हलप करावं लागतं. पुढचा मुद्दा हा संवादांचा आहे की आलेले संवाद हे छापील असतात बऱ्याचदा. तुमच्या नाटकांच्या बाबतीत काही वेळेला वेगळं असतं, दरवेळेस इम्प्रोव्हायझेशन मधनं पण तुम्ही करत असाल, पण आलेले संवाद हे जास्त प्रभावी त्यातला आशय पोहोचवण्यासाठी तू ते कसे अभ्यासतोस? मला असं वाटतं की ह्याच्या बाबतीत सुद्धा मोहितला एक पद्धतीचं ऐकू येत असतं त्याची पात्र की कशी बोलत असतील किंवा काय करत असतील.
ह्याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की त्या पात्रांची रिक्वायरमेंट काय हे बघायला पाहिजे. ट्रेडिशनली आपल्याकडे नाटक बसवत असताना सगळे शब्द खणखणीत शेवटपर्यंत कळले पाहिजेत वगैरे, ह्या आता टर्म्स गेलेल्या आहेत कामातनं. स्टेजवरती उभं राहताना तुमची पाठच दिसते, तुम्ही कसे बोलताय काही कळत, हे सगळं गेलेलं आहे. लोक आता नाटकात पाठ करून मी म्हणजे इथे प्रेक्षक आहेत आणि इथे मी बोलत बसीन अख्खा वेळ, इट इज ओके. माझा प्रत्येक शब्द ऐकू गेलाच पाहिजे असं काही त्याला कंपल्शन नाही आहे. सो मला असं वाटतं की कलोक्वियल असणे हे तर गरजेचं आहे, पण म्हणजे ह्याचा अर्थ असा नसतो की प्रेक्षकांना काहीच कळू नये आणि त्यांना आपण काहीच किंमत देऊ नये असं नसतं. शेवटी नाटक ही कला ही त्यांच्यामुळे कम्प्लीट होते, बरोबर. त्यामुळे हे त्यांच्याकरता चाललंय हा तर हा भाग असतो त्याच्यामध्ये, म्हणजे कन्सिडरेशन मध्ये असतं. पण म्हणून त्यांना सगळं दिसावं आणि त्यांना सगळं कळावं म्हणून काहीतरी करायचं, जे पात्राला आपल्याला खरं तर करण्याची गरज नाहीये, हा कॉम्प्रोमाइज करायची गरज मला वाटत नाही. मला वाटतं कलोक्वियल ठेवावा संवाद आणि तो इफेक्टिव्हली पोचण्याकरता काय काय करता येईल हे तुम्ही त्या पात्रानुसार आणि तुमच्या वर्किंगनुसार करावं. पण म्हणून त्याचा अट्टाहासाने सगळं क्लिअर बोला आणि हे करा असं मला नाही वाटत. असं नाही, पण त्यातला आशय आधी आपल्याला कळला पाहिजे, म्हणजे तो लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. पण त्यासाठी काय करतोस? पुणे पुरे शहर एक किंवा माझं आणि मोहितचं जे नाटक करण्याची पद्धत आहे ना, बऱ्याचदा असं होतं की मी आता उणे पुरे शहर एक आम्ही ऑलमोस्ट 2.5 वर्ष त्याचे प्रयोग केले. तर बँगलोरला जेव्हा मी हे संपवलं, शेवटचं आम्ही पृथ्वीला संपवलं, बँगलोरला सेकंड लास्ट शो होता, तो केल्यानंतर म्हणजे तो साधारण नाटक सुरू झाल्यानंतर 2.25 वर्षानंतर आम्ही बँगलोरमध्ये समजा प्रयोग करतोय. त्याच्यामध्ये माझा एक पॅच होता, हे अमेरिकन ड्रीम आहे मॅडम असं मी म्हणायचो. तर अमेरिकन ड्रीम म्हणजे काय हे मला माहिती होतं की काय असतं अमेरिकन ड्रीम, पण त्याच्या पुढे तो जे बोलायचा ते मी मोहितला तेव्हा विचारलं होतं की ह्याचा अर्थ काय रे साधारण. तर तो म्हणला, तू 2.25 वर्षांनंतर मला विचारतोस याचा अर्थ काय, तुला लाज वाटते का रे थोडी. म्हटलं हे बघ, म्हणजे मला फील माहितीये पण मला असं खूप आतमध्ये मला नाही कळत आहे काय चाललंय आणि आय एम ओके विथ इट. आणि तो खूप अस्वस्थ होतो. मग आता चहेताच्या बाबतीत पण तो मला नंतर खूप चिडवणीच्या ह्याच्या, हे कळलंय का रे तुला काय ह्याचा अर्थ काय, किंवा म्हणलं शब्दार्थ विचारशील तर मला हो, पण कधी कधी मला असं वाटतं की मला त्याच्या 100% म्हणजे काय हे माहिती नसतं. म्हणजे त्या पर्टिक्युलर ह्याच्या बाबतीत ओव्हरऑल नाटकाचं काय चाललंय हे मला माहिती असतं, त्याशिवाय आपण जो इप्सित परिणाम असतो तो येणारच नाही. परंतु इंटरनली त्या पॅसेजेसमध्ये नेमकेपणाने हेच होतं. ती जर्नी मला वाटतं म्हणून थिएटर का, तर ते मला अपूर्ण जे वाटत असतं ना, ते मी प्रयोगांमध्ये सतत शोधत असतो की यार 100% मला हे माहिती पाहिजे, कळलं पाहिजे की काय आहे. आणि ते जेव्हा कळत नाही, आणि बरेच वेळेला ते कळत नसतं, ते त्या फील लेवलला माहिती असतं की हे आहे, पण ते तसंच राहतं आणि ते खूप ब्युटिफुल आहे मला वाटतं. सो मला असं वाटतं की काही वेळेला संवादांमध्ये कलोक्वियलपणा नसतो, खूप पुस्तकी लिहिलेलं असतं. तू मगाशी पण म्हणलीस बघ की छापील संवाद कधी येतात. आता F1 105 ज्या वेळेला केलं त्यावेळेला आशुतोष पोद्दार तिथे असल्याचा जो फायदा झाला आम्हाला तो असा की काही वेळेला ते संवाद त्याच्या तोंडी फार परफेक्ट वाटायचे. म्हणजे समजा तो जेव्हा वाचायचा ना त्यावेळेला काहीच ऑड वाटायचं नाही. हेच मी आणि मृण्मयीच्या वेळेला बोलायला लागायचो त्यावेळेला असं वाटायचं की असं का होतंय, म्हणजे काहीतरी विचित्रच मराठी ऐकू येते, हे नीट नाही, ह्याचे कॉमाज काही बदललेत का आपण बोलताना, किंवा ते अर्थ काही चेंज झालाय का, असं का होतंय, काही कळायचं नाही. मग त्यावेळेला आम्ही त्याला म्हणायचो की भाई तुझं लिखाण थांब जरा, आपण तो अर्थ पण पोचवूयात. तर ते वाक्याचं कन्स्ट्रक्शन मग बदलून घ्यायचो मी, की म्हणजे कर्ता क्रिया कर्म आता राहिलेलं नाहीये. राजीव नाईकांच्या नाटकांमध्ये आता असं नसतात, म्हणजे त्याला ती फॉर्मॅलिटी पण आवडत नाही आता हल्ली. म्हणजे कसंही बोलतात लोक, मध्येच इंग्लिश बोलतात, मध्येच मराठी बोलतात. आत्ताची भाषा तशीच झालेली आहे अनफॉर्च्युनेटली, की एक सलग भाषा आपली आता नाहीये. परंतु संवादांच्या बाबतीत ते मला वाटतं की आपल्या कन्स्ट्रक्शन प्रमाणे बदलून घ्यायचं. मला वाटतं की त्याच्यात काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यात काही प्रॉब्लेम आहे असं वाटत नाही. अगदीच पात्र जर चेंज होत असेल त्यांनी, तर मात्र दिग्दर्शकांनी आपल्याला थांबवलं तर आपण ते ऐकावं असं मला वाटतं. पण कलोक्वियल करताना हे आपण केलेलं कधीही चांगलं, कारण कधी कधी त्याच्यामध्ये आपण स्वतःचे पण एक ॲडिशन असते. मला वाटतं की नट ज्या वेळेला येतो त्यावेळेला तो ॲड पण करत असतो, तो लाईफ आणतो ना त्या शब्दांमध्ये. त्यामुळे तो त्याचे शब्द जर का घेऊन आला जे त्या फ्रेमवर्कमध्ये जर ओके असतील तर आपण करूयात. बट
देर इज ऑल्सो दुसरी बाजू की जे लेखकाचा शब्द म्हणजे बायबल सारखा मानतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल नसीर साहेब, ही ट्रीट्स दॅट वर्ड्स लाईक बायबल. ते इकडचं तिकडे नाही करत, ते जसं आहे तसंच बोलतात आणि मग ते इफेक्टिव्हली पोहोचवतात. मी त्या प्रकारांमध्ये नाही आहे. मला असं वाटतं की मला जे कम्फर्टेबल वाटतं त्याच्यामध्ये मी जे चेंजेस मला योग्य वाटतात, दिग्दर्शकाला योग्य वाटतात, ते मी करतो. दुसरी गोष्ट, पाठांतराचा जो मुद्दा आहे, म्हणजे मला हे सांगायला खरं तर ऑड होते, पण तरी मला खूप वर्ष कॉम्प्लेक्स होता. पाठांतर माझं होतं नाही होत वगैरे असं. मी खूप स्ट्रगल करतो की अरे असं पाठ करणे असं. पण मी ते सुरुवातीलाच मी हे विषय संपवून टाकतो. म्हणजे खूप सुरुवातीला वेन यू आर थ्रू विथ द लाईन्स, मग तुम्हाला खेळता येतं. एकदा ते फिट झालं डोक्यामध्ये, ते शब्द तोंडात बसले की मग यू आर ओके. मग तू कसंही तुला पाहिजे तो अर्थाप्रमाणे पण तू बदलू शकतोस. असं एक इंटरेस्टिंग प्रकार मोहितने आम्हाला अनेक नाटकांच्या इथे म्हणजे काम करत असताना घेतलेला आहे, तो म्हणजे ॲक्शन वर्ब्सचा. सो ॲक्शन वर्ब्स म्हणजे काय, तर मी माझा जो संवाद डिलिव्हर करतोय तर मी त्याचा तुझ्यावर काय परिणाम करतोय. म्हणजे इफ आपण दोघं जण ऍक्टिंग करतोय आता स्टेजवरती आणि मी तुला समजा म्हणतो आय लव्ह यू, तर त्या आय लव्ह यू नी मी तुला काय करतोय, करू इच्छितोय हे महत्वाचं असतं. फॉर एक्झाम्पल, मी आय लव्ह यू तुला प्लीज करण्यासाठी म्हणू शकतो की आय एम प्लीजिंग यू सो आय लव्ह यू असं म्हणू शकतो, किंवा मी तुला थ्रेटन करू शकतो की आय लव्ह यू. सो हे जे, आणि आपण जर का बघितलं तर म्हणजे जास्ती करून परदेशी आपण जर का फिल्म्स बघितल्या तर त्याच्यामध्ये हे जे मोठमोठे थिएटर करणारे जे नट आहेत ते तुला प्रत्येक क्षणाला ते ॲक्शन वर्ब्स चेंज करतात हे तुला कळेल. तू बाहेरनं बघताना असं तुला वाटतं की हा माणूस काहीच करत नाही आता, खूप रिअलिस्टिक प्लेन बोलतोय, वेरस तू जर बघितलंस तर प्रत्येक वेळेला मिनिटाला ॲक्शन वर्ब्स बदलतात ते. मी आय एम थ्रेटनिंग यू, आय एम प्लीजिंग यू, आय एम डुईंग एन नंबर ऑफ थिंग्स टू यू ॲट द सेम टाइम. सो हा प्रकार मला वाटतं उणेपुरेला त्याच्याही अगोदरपासून इंट्रोड्यूस केला होता मोहितनी, तर तो आत्ता चहेतापर्यंत चालू आहे. दुसरा एक प्रकार म्हणजे संवाद, तू जे म्हणत होतीस ना की चेंज कसं होतं. फॉर एक्झाम्पल, युसुफच्या वेळेला मला ॲक्टर म्हणून सगळ्यात ग्रेटेस्ट मदत झाली ती या एक्सरसाइजची. तो एक्सरसाइज असा आहे की आपल्या संवादांमध्ये किती इमेजेस आहेत हे आपण बघायच्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल, पॅलेस्टाईनचं ते सगळं राज्य होतं ना, पॅलेस्टाईन इस्रायल कॉन्फ्लिक्ट होता युसुफ नाटकामध्ये, तर माझ्या संवादामध्ये किती इमेजेस आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल, हायफाचा जो सीन होता, आम्ही दोघं जण, मी आणि माझी बायको येतो त्याच्यामध्ये आणि आम्ही म्हणतो हम हायफा से है. मग हायफाचे फोटोज आम्ही बघायचो इंटरनेटवर जाऊन की त्यावेळेत हायफाचे फोटोज कुठले कुठले होते, ते जे काही सापडतील ते सापडतील. त्यानंतर सरहद असं जर ज्या वेळेला येतं आपल्याला, सरहद म्हणजे काय, बाउंड्री. ती बाउंड्री कुठे आहे आणि कशी आहे. मग त्यावेळेला कुत्तोने हमें घेर लिया था असं जर का वाक्य आलं तर कुत्रे, कुठल्या पद्धतीचे कुत्रे, आणि त्यांनी घेरले म्हणजे काय केलंय, ते त्यांचे दात विचकतात असं समजा वाक्य, तर ते दात विचकण्याची इमेज आपल्याला इंटरनेटवरती सापडते. सो प्रत्येक जेवढा तुमचा पॅराग्राफ आहे किंवा सीन आहे, दुसऱ्यांचे सुद्धा संवादांमध्ये इमेजेस असतात की मी त्यावेळेला गच्चीवर उभे होते आणि त्यावेळेला हे दृश्य मला दिसत होतं असं समजा वाक्य असेल, तर आपण ॲक्च्युअली इमॅजिन करण्यापेक्षा आपण इंटरनेटवरती बघतो की काय. उणेपुरे शहर मध्ये एक सीन असा होता ज्या वेळेला मी आतमध्ये येतो आणि ती खूप मोठ्या कंपनीचं हे आहे, रिसेप्शन काउंटर आहे. तर इमेज करताना मी टाईप केलं होतं एका कंपनीचं नाव आणि त्याचं मी हे बघितलं होतं की ह्याचं रिसेप्शन एरिया कसा असतो. तर मी जेव्हा आतमध्ये यायचो त्यावेळेला मी वरती बघायचो, कारण तिथे ते असे झुंबर आणि हे सगळं लटकवलेलं असे मला त्या इमेजमध्ये दिसले होते. तर आत आल्या ज्या वेळेला मी असं करतो त्यावेळेला ती कॉन्सेप्टच बदलते. लोकांना ते वाटतं की खूप मोठ्या एसीच्या ठिकाणी आलाय, खूप ताजं वारं आहे आणि खूप मोठं आहे, आणि त्याच्यात आपण एवढूचे आहोत. त्यांनी तुझ्या मनावरती जो परिणाम होतो तो ग्रेट असतो. तर ती स्पेस, ती थिएटरची पॉवर आहे मला वाटतं. सो संवादांमध्ये आपण ह्या गमती जमती मला वाटतं या एक्सरसाइजमुळे केल्यामुळे मला खूप फायदा झाला आहे त्या गोष्टींचा, आणि तो अजून सुद्धा, आणि हा फायदा तुला फिल्म्समध्ये पण होऊ शकतो. फिल्म्समध्ये आपण पु ल देशपांडे साकार करत असताना एक वाक्य आलं की असं असेल, त्याच्यातली इमेज काय असू शकते त्यावेळची, ह्याचा जर आपण फोटो बघितला किंवा त्यावेळेला पु ल कसे दिसत होते आणि काय कसे हसत होते हे समजा आपण बघितलं,
तर ती इमेज तुझ्या डोक्यामध्ये फिट होते आणि मग तुला अभिनय करताना त्याची मदत होते 100%.